दिवचलच्या बोड्डे वाठारांत रावपी गोविंद साखळकर हांणी ल्हानपणाच्यान म्हळ्यार पिरायेच्या 9 वर्सां सावन नाणी जमोवपाक सुरवात केल्ली. हळूहळू तांची ही आवड वाडत गेली. आतां मेरेन तांणी शिवराई, पेशवा शिवराई, राजमुद्रा मेळून 70 किलो परस चड कॉयनांचो संग्रह केला. ते भायर कट्टर शिवमोगी आशिल्ल्यान तांणी छत्रपती शिवाजी महाराजान बांदिल्ल्या गड किल्ल्याचे फोटो लेगीत संग्रहित केल्या. इंडियन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड हा मला देण्यासाठी माझ्या मित्राने भरपूर प्रयत्न केले. पुण्यावरून मी ज्याच्याकडून काही शिवराई जमा करत होता त्या मित्राने त्यांना कॉन्टॅक्ट केला वर्ल्ड रेकॉर्डवाल्याला. ते मग त्यांना मी माझं सर्व काही पाठवलं. त्याच्यानंतर त्या लोकांनी येऊन माझं दखल घेतली. ते लोक बघून मला पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला एकदम आनंद झालेला. मला आता काम करायला पण मजा येते आणि असंच मला काम पुढं ठेवायचं आहे. जोपर्यंत मी करू शकेल तोपर्यंत मी काम करणार आहे. तुम्ही जे हे नाणी संवर्धन किंवा फोटो संवर्धनाचे काम कधीपासून सुरुवात केलेली? नाणी मी 1972 पासून नाणी मग कलेक्शन. तेव्हा तुम्ही किती वर्षाचे होता? 9 वर्षाचं होतं. आणि त्याच्यानंतर फोटो. हो. म्हणजे तुमचं घर म्हणजे शिवकालीन वस्तूंचे संग्रहालयच आहे असं म्हणायला हरकत नाही. माझ्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातले गड किल्ल्यांचे फोटो आणि तसंच राजस्थानमधील किल्ल्यांचे फोटो, गोव्यातील किल्ल्यांचे फोटो असे म्हणून 430 किल्ल्यांचे फोटो संग्रह आहे. मी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना या किल्ल्यांचं प्रदर्शन भरवतो आणि विनामूल्य असं करून मी 43 शाळांमध्ये दाखवलेले आहे. काही सभागृहामध्ये पण दाखवलेले आहे. काही धार्मिक स्थळामध्ये जत्रा बित्रा असते तेव्हा तिथे पण दाखवलेले आहे. भरपूर लोकांनी याचा प्रतिसाद दिलेला आहे. तर कमीत कमीत 80,000 प्रेक्षकांनी, मुलांनी, तसंच माझ्या मित्रमंडळींनी हे बघितलेले आहे. तसंच शिवकालीन नाणी, राजमुद्रा व रायगड शिवराई, पेशवा शिवराई, महाराणा प्रतापाची नाणी, तसंच 2 रुपयाची शिवराई कमीत ते 1000 पेक्षा जास्त आहे. तसंच 70 किलो पूर्ण नाण्यांचा संग्रह माझ्याजवळ आहे आणि मी कुणी घरी आला तर त्याला मी दाखवू शकतो. त्यांनी बघू पण शकतात विनामूल्य. आणि कुणाला जर दाखवायचं असेल तर मी प्रत्येक गावी येऊन दाखवू शकतो. आणि त्यांनी प्रत्येकाने शिवाजी महाराजांचा आदर करावा व शिवाजी महाराजांच्या नाण्यांचा बघून शिवराई कशा आहे त्याच्यावर थोडा अभ्यास करावा. काही माहिती पाहिजे तर माझ्याकडे आहे. शिवरायांच्या गड किल्ल्यांची माहिती, महाराष्ट्र व गोव्यातील किल्ल्यांची माहिती, तसंच बहुतेक समाधी स्थळांचे पण जाऊन मी तिकडे फोटो आणलेले आहेत. ते पण बघायला मिळेल. गोव्यातील छत्रपती शिवाजी महाराज 21 दिवस राहून गेले त्या किल्ल्याचा फोटो पण माझ्याजवळ आहे. त्याची माहिती पण थोडीफार मिळू शकेल असा हा माझा संग्रह आहे. तसंच त्यापेक्षा तांब्याची व पितूळची भांडी अशी 80 किलो आहे. एकदम जुनी, म्हणजे 1940च्या नंतरची सगळी माझ्याकडे आहे. तसंच अजून काही भरपूर आहे. आणि तसंच हे हा सगळा संग्रह बघण्याला कमीच तो 1 तास तरी लागणार प्रत्येकाला कोणी बघायला आलं तर. आणि कोणाला दाखवायचं असेल तर मला संपर्क करावा. गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत.